नमस्कार मैत्रिणींनो, मी आज शेवईची खीर बनवलेली आहे. ही तुम्हाला आवडेल अशी बनवली आहे आणि झटपट होणारी केलेली आहे. तर आधी मी दूध चांगलं उकळून घेतलं आहे. चांगलं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि उकळून झाल्यानंतर एक छोटासा टोप घेऊन त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप घालून झाल्यानंतर ती बारीक शेवई मी हे करून घेतली, परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गॅसवर दूध ठेवून त्याच्यामध्ये मी साखर घातलेली आवडीप्रमाणे, गोडीप्रमाणे. त्याच्यानंतर शेवईमध्ये थोडं पाणी घालून ते थोडंसं बॉईल करून घेतलेलं आहे. बॉईल करून झालं तर दुधामध्ये मी ड्रायफ्रूट, थोडीशी हळद घातलेली आहे आणि शेवई जरा शिजली आहे. तर शेवई मी का शिजून घेतली माहिती, आपण डायरेक्ट अशी शेवई घातली ना तर ती दूध फाटतं आणि म्हणून मला अशी शेवई आवडते आणि खूप छान लागते. त्याच्यानंतर मी वेलची पावडर टाकून ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा, आवडेल तुम्हाला आणि